मंडळी, काय पाहताय तुम्ही? काय दिसतंय तुम्हाला इथे? पक्षी आलेत ना सगळे भेटायला तुम्हाला. वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या आवाजाचे, वेगवेगळ्या आकाराचे. हे असे वेगवेगळे पक्षी दिसतात की नाही या चित्रामध्ये? तर याच पक्ष्यांच्या आवाजाची आपण ओळख करून घेणार आहोत. तर आज आपण यातले काही पक्षी आज घेणार आहोत आणि काही पक्षी पुढच्या आठवड्यात दाखवेन. तर तुमच्या घरात दारात जी रोज येते सकाळी सकाळी ती कोण असते बरं? आली की तांदूळ टिपते, गहू टिपते. कोण असते बरं ती? चिमणी. कोण असते? चिमणी. आणि ही चिमणी आली हे तुम्हाला कसं कळतं? तिच्या आवाजावरून. मग ही चिमणी कशी आवाज करते बरं? चिव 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 करते की नाही? कसा मंजूळ आवाज असतो तिचा, चिव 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 चिव. हो ना, तुम्ही पण चिवताई आली की कसं चिवताई पकडायला जाता? आणि आपण चिवताईची भरपूर गाणी पाहिली, हो की नाही? अशी ही चिमणी चिव चिव करते. कशी करते? चिव चिव करते. त्या चिमणीच्या बाजूला हा कोण आहे? कबूतर. कबुतराला पण गहू, तांदूळ, चणे असं सगळं खायला आवडतं. आणि कबुतरांचा तर थव्वाच दिसतो आपल्याला बऱ्याच ठिकाणी, हो की नाही? आणि या कबुतराचा हा रंग काळा आणि मधला रंग करडा असतो. आणि हे कबूतर कसा आवाज करतं? आवाज गुटरगु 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 असा आवाज करतो की नाही कबूतर? पाहिला आहे ना, घराच्या छपरांवर असतो, उडत उडत तिकडे येऊन बसतो. असा हा कबूतर गुटरगु गुटरगु असा आवाज करतो. हा कोण आहे? सगळ्यांच्या ओळखीचा कावळा. कावळ्याचा रंग काळा काळा. आणि हा कावळा येतो तेव्हा कसा ओरडतो? काव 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 करतो की नाही? हो ना, असा हा कावळा काळ्या काळ्या रंगाचा असतो. आता पाहूया पोपट. हा कोण आहे? पोपट. पोपटाचा रंग हिरवा. आणि पोपटाची चोच कशी असते? लाल. आणि पोपटाला काय आवडतं बरं खायला? पेरू आणि मिरची. हा पोपट कसा बोलतो बरं? तुम्हाला कसा हाक मारतो? विटू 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 विटू. कसा हाक मारतो? विटू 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 विटू. विटू विटू करतो की नाही? सगळ्यांना आवडतो हा पोपट, पिंजऱ्यामध्ये राहणारा, हो ना? मग ह्याचा आवाज कसा असतो? विटू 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 विटू. आता पाहूया मोर. पक्ष्यांचा राजा मोर. आणि राष्ट्रीय पक्षी मोर. आपला राष्ट्रीय पक्षी कोण आहे? मोर. मोराचा हा काय आहे? रंगीबेरंगी पिसारा. मोरा रे मोरा काय तुझा तोरा, गाणं बोलतो की नाही आपण? तर हा आहे पिसारा. आणि ज्या मोराच्या डोक्यावर काय असतं? तुरा. आणि हा रंग कसा असतो मोराचा इथला? निळाशार रंग असतो. आणि मोर जेव्हा पिसारा फुलवतो तेव्हा थुई थुई नाचतो. तर असा हा मोर राष्ट्रीय पक्षी आहे. आणि या मोराचा आवाज कसा असतो सांगा बरं? मिऊ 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 मिऊ. तुम्हाला वाटेल की मांजरीसारखा आवाज आहे, पण मांजर कशी करते? म्याव म्याव करते. पण हा मोर आहे तो मिऊ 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 असं करतो. असा मोराचा आवाज असतो. आता पुन्हा एकदा बघूया. चिमणी कशी करते? चिव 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 चिव. कबुतराचा आवाज गुटरगु गुटरगु
गरगू. कावळा कसा ओरडतो? काव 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 काव. आणि मिठू मिठू पोपट कसा करतो? विटू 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 विटू. कसा करतो? विटू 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 विटू. आणि हा मोर कसा करतो? म्यू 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 म्यू. तर आज आपण हे पक्ष्यांचे आवाज पाहिले.